हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर संदीप आसे ॲट मरुवेदा कायरोप्रॅक्टिक सेंटर. दी स्पाईन, पाठीचा कणा हा तर खरं तर प्रत्येकाच्या जीवनाचा कणा आहे. तुम्ही जाणताच आहात आपले जो स्पाईन आहे, मणका आहे, 33 मणक्यांनी बनलेला आहे. तर मी सविस्तर माहिती देणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये गादी कशी असते, 2 मणक्यामध्ये अंतर किती असतं, डिस्क कॉम्प्रेशन होते म्हणजे काय होतं, स्पायनल कॅनल टेनोसिस म्हणजे काय असतो, याची रचना आपण बघूया पहिल्यांदी. नंतर आपण त्याचे आजार समजून घेऊया. तरुण अवस्थेत आणि वृद्धापकाळात काय काय मणक्याचे आजार होऊ शकतात त्याच्याबद्दल पण आपण माहिती घेऊया. आणि तुम्हाला त्याच्यामध्ये आहार कसा घ्यायचा, काय काळजी दिवसभरात घ्यायची, जॉब करताना काय काळजी घ्यायची, गाडीमध्ये बसल्यावर काय काळजी घ्यायची, याची सगळी माहिती मी सविस्तरपणे तुम्हाला देणार आहे. तर आपला मरुवेदा कायरोप्रॅक्टिक यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आपलं इंस्टाग्राम फेसबुक पेजला फॉलो करा आणि रोजच तुमच्या स्पाईन आणि मणक्याची माहिती